तर नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सहर्ष स्वागत. तर आमच्या मित्रांनी त्याच्या फार्मवर आम्हाला बोलून घेतले, कारण त्याच्या फार्मवर आम्हाला एक नवीन रेसिपी ट्राय करायची. कारण त्यांनी भरपूर याआधी आम्हाला बोललं होतं की नाही त्याच्या फार्मवर रेसिपी बनवायची आहे. मोस्टली मी बऱ्याच वेळा तुमचे व्हिडिओ पाहिले फूड बॉयचे यूट्यूब चॅनलवरती. तर म्हटलं एकदा आपल्या शेतामध्ये बी एकदा ट्राय करू, म्हणून तुमचा नंबर मी मिळवला आणि तुम्हाला कॉन्टॅक्ट करण्याचा प्रयत्न केला. तर तो आज योगायोग आज आला आम्हाला. तर त्यासाठी आम्ही त्याच्या फार्मवर आलेलो आहे. तर हे बघा त्याचं फार्म, कारण आता इथं सगळं त्याच्या बागा लागलेल्या आहेत सगळ्या टोटल. आणि तर आता संध्याकाळचा वेळ आहे. चिकन थिक गिरेवी रेसिपी ट्राय करणार आहोत. तर आता व्हिडिओला स्टार्ट करूया आपल्या आणि रेसिपीला बी स्टार्ट करूया. मला वाटतं युद्ध चालू केलं वाटतं, नाही केलं का? करायचं ना युद्ध चालू. तुम्ही अजून युद्ध चालू नाही केलं सुंबे पाटील. तर मंडळी, हे सुंबे पाटील आमचे. तर आता ते सरपण तोडतायत रेसिपीसाठी. आणि तो आमचा दुसरा मित्र संतोष, तो पण तिकडं लाकडं तोडतोय. तर आमची चूल पेटलेली आहे. तर हा अशा प्रकारे कांदा टाकलेला आहे आम्ही याच्या कढईमध्ये आता, आणि याला परतून घेऊया आम्ही आता. सुंबे पाटील, चांगला कांदा परता बरं का. हो, रेसिपी चांगली लागली पाहिजे आपली. आणि आपली रेसिपी आहे चिकन थिक गिरेवी. तर अशा पद्धतीने कांदा चांगला परतून घेतलेला आहे. आता त्याच्यात आपण टाकूया टमाटर, आणि टमाटरला पण पूर्ण चांगलं परतून घेऊया. टोमॅटो चांगलं शिजवून घेण्यासाठी आपण थोडंसं त्याच्यात मीठ टाकूया. संतोष, अजून किती मीठ टाकायचं आहे? आणि हे आमचे संतोष पाटील. तर कांदा आणि टोमॅटो पूर्ण भुनलेला आहे. तर आपण त्याच्यानंतर अद्रक लसूण टाकूया आणि हिरवी मिरची. तर 1 चमचा हळद टाकणार आहेत आम्ही. हा चिकन मसाला 2 चम्मच. मस्त कांदा टोमॅटो मसाले पूर्ण एकजीव झालेले आहेत. आणि थोडीशी आता याच्यावर थोडी कोथिंबीर. आता टाकायचं चिकन डायरेक्ट. तर चिकन चांगलं धुवून घेतलेलं आहे, आणि आता आपण हे चिकन आपल्या रेसिपीमध्ये टाकणार आहोत. हां घे. आणि हे चिकन 1 kg चिकन आपलं. ही कसुरी मेथी आम्ही वरतून टाकतोय. रेसिपीला अजून त्याने टेस्ट वाढेल. तर ही कसुरी मेथी आम्ही याच्यात टाकलेली आहे.
तर अशा प्रकारे अंधार खूप झालेला आहे आणि आमची चिकन थिक गिरवी पण झालेली आहे आणि आम्ही आता स्टार्ट करतो खाण्यासाठी. बस. तर आमची चिकन थिक गिरवी बनली आहे. तर आपण बघूया, ट्राय करू कशी झाली ते. चिकन थिक गिरवी एक नंबर झालेली आहे, पण जरा थोडासा अंधार झाल्यामुळे आम्हाला थोडंसं लेट झालं, पण एक नंबर बनली. हा चिकन लेग पीस वाह, एक नंबर. तुम्ही पण ट्राय करा, पण असं अंधारात ट्राय नका करू, दिवसा लवकर ट्राय करा. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. आणि तुम्ही ही रेसिपी जरूर ट्राय करा. मी तर खाणारच आहे, आता पोट भरून खाणार आहे मी तर.